नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोगी चॅनलवर. तर आज मंगळवार आहे. कधी कालचा ब्लॉग करायचा राहिला, मस्त झाला असता, थोडं गडबड झाली. तर चला आज बनवतोय आपण. तर बघूया आज काय करायचं आहे, कसं काय वगैरे वगैरे. आज फुल ऑन ब्लॉगच होईल, काय होईल ते बघू. ब्लॉग बनवूया तर आणि तुम्हाला पण दाखवूया. आणि बघा कसं काय ते मग आता शिव आल्यानंतर वगैरे वगैरे मस्त होईल. आणि मग संध्याकाळी बघा काय होतं आहे, काय जेवणचे मेनू सगळं बनेल. कारण की मार्गशीर्ष चालूच आहे आणि उपवास पण आहे. तर भगवान मंदिरात जायचा प्लॅन झाला तर तेही तुम्हाला दाखवणार आहे मी आज 100%. ते तर बघत राहा, एन्जॉय करत राहा नक्कीच. आणि शॉर्ट्सला पण आपल्या प्रेम द्या भरभरून. ओके. आणि तुम्हाला काय चेंजेस ब्लॉगमध्ये वाटत आहेत ते पण सांगा कमेंटमध्ये, की बाबा असं नाही असं केलं पाहिजे. तरी करू आपण चेंजेस, करू नक्की 100%. तर भेटूया थोड्या वेळाने. ओके. तर मित्रांनो, आता मी बनवतोय चाय बनवतोय. तर बघा तुम्ही, गप्पा पण मारूया आपण छानपैकी. आणि इथे लावतो मी स्टँड शोधलाय मी. तर आता बघा इथे मस्तपैकी बनवायचे आहे. दिसतंय खरं दिसतंय. चाय मध्ये आपण चाय बनवतो बघा. तर काय बोलू आता मी, काय मला समजा काय बोलू काय. शिवची पण वाट बघतोय, ते अजून आला नाही. तर जरा मजा मस्ती केली असते. गेला आता गेला. तर मस्त चाय बनूया, चाय बनूया, झटपट पटापट. रंगोली रंगी रंगोली लक्ष्मी साखरच संपली. चोक झालाय चोक. साखर संपली. काहीच थांबा, साखर काही साखर भेटली. साखर भेटलेली आपल्याला. तर 1 चमच टाकायची, 2 चमच टाकायची, ती थोडीशी ती काय बोलताय मग, काय बोलतो मग. चायपत्ती गेलेली आहे अशी. झटपट नाही तर वेळच झाली. चला ट्रेन आपला पण वेळ बनवायला गेलं, वेगळं झालं वेगळं. एन्जॉय करा, एन्जॉय बघून. काय बोलता कपतो, काय वाटतं तुम्हाला. रेसिपीचे ब्लॉग बनवू काय, की आपले चालू दे चालतात तसे. गेलेले अद्रक
बाकी मग चाय उकळते तर बघू काय बनवायचं कसं काय. चरणबाई येऊन बोलून गेले, परत का आले नाही. बघूया. तर आता इकडे चहा आपली बनते, तोपर्यंत शिवला फोन करूया, कारण की बराच लेट झाला. एवढ्या लेट तो काही येत नाही. तर आता फोन करतो त्याला आणि बघतो, तोपर्यंत आपली चाय पण रेडी आहे. मग आता आपण भेटत राहूया असंच डेली ब्लॉगमध्ये. काय डेली ॲक्टिव्हिटीज काय करतं कसं काय, ठीक आहे. तर त्याला एकदा फोन करतो आणि नंतर परत भेटतो. मग बघूया काय करायचं कसं काय. आणि हे डेली ब्लॉग सकाळचीच टाकायचे मला ॲक्च्युली, व्यवस्थित सकाळचेच बेस्ट. कारण की आजचा उद्या गेला बरा. मच्छीवाला आला, मारायची चालू आहे इथं. अरे मच्छीवाला तर कालचा एक ब्लॉग बनवायला पाहिजे होता यार, सॉरी. मस्त मेनू होता ताईकडे जेवायला, तर मजा आली. मजा घरगुती पण छान झाला. ते एकदा परत तिला सांगेन, प्लॅन करू आपण आणि बनवूया. तर तो अजून कपडे धुते, नंतर भेटूया आपण. तिला पण घेऊ ब्लॉगमध्ये, मजा येईल मग. ए तर शिवला फोन करायचा, विसरून गेलो बोलण्याच्या नादात. थांबा थांबा थांबा. पिल्लू आले. पिलो पिल्लू दे मला. काय आणलंयस? ते नाही आणलंयस तू माझ्यासाठी. काय आणलंय? ते तुम्हाला दिलं ना. हो थँक्यू थँक्यू. हे कुठं लावूया? असं लावू? This timing, ding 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 ding. काय दिसतंय पिलो? कसं दिसतंय? काल किती रडलो? हे बघा, खायला भेटले सकाळ सकाळ. वरती खाऊ आणि शोधते खाली पिशवी मध्ये. मग तुला काय गोड पाहिजे? ए स्लाइस आहे काय का? सॉरी संपली. बेटर लक नेक्स्ट टाइम. हे तू खा. मित्रांनो मामा मला मारतोय. सांग. मित्रांनो सांग. मामा मला मारतो. कसा दिसतोय? हा मामीला लावूया आपण नंतर. हीच ती ताई सकाळ सकाळ खाऊ का ते. आपल्या काय भूक लागलं. हो. ओ शकली आणि इकडनं मछली आली. दोघ जण खाऊवर आले बघा सकाळ. काय तिकट आहे तिकट. हे रबर लाव. नीट नीट ठेव. नीट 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 ते फोल्ड कर. फोल्ड कर. खूप आहे माझ्याकडे व्हिडिओ बघ. तू ठेव त्याला. अजून 4-5 हे कर ना. 4-5 नाही होणार. आवाज जाईल ना यार. आपण शोध्या शोध्या शोध्या. काल खाऊन झालाय तो ते. नाही चला. काय घेऊन आलाय? बडीशाप. एवढी बडीशाप घेऊन आलाय. बडीशॉप. हो बडीशॉप. मला द्या थोडी. देतो. द्या थोडी. तर मित्रांनो आलेलो आहे घरी. तर भूक लागली जाम, पण उपवास आहे तर जेवण बनतंय. काय झालंय? पाय दुखतोय लय. तर उपवास आहे, जेवण बनवतोय ऋतू. तर शिवलाच लवकर घरी पाठवले, कारण काल तिकडे जेवायला गेलो आणि खूप धिंगाणा घातला त्यांनी. आज लवकर पाठवले मम्मीने कसं तरी. तर बघूया काय काय बनतंय जेवायला.
मम्मी गेले मंदिरात, ती यायलाच आता. तर बघूया आज काय काय भाकरी भाजीचं चालू आहे. उपवास सोडायचा, भूक तर जोरात लागले. बघूया आपण काय बनतंय. काय बनवते भाकरी अजून ठेवली. हे काय चल ठेवलंय गरम पाणी मला प्यायला. पियाला. भाकऱ्या बनतायत, भाजी वगैरे त्याच्यात झाली. 2 दिवस पाणी नाही येणार आहे ना, म्हणून भरून ठेवलंय. पाणी पाणी बघा, पाणी पाणी किती भरले आमच्या मम्मीने. 2 दिवस येणार नाही म्हणून तिकडे टोपच्या टोप भरलेत. इकडे काय काय भरले डबे, हे बघा. बाहेर वेगळं, काय विचारू नका. मम्मी असं सगळंच सगळ्यांनीच भरून ठेवलेलं आहे. कारण की बहुतेक न्यूज आहे की 2 दिवस पाणी येणार नाही. त्याच्यामुळे कसं स्टोअर केलेलं बरं. आलं तर ठीक, नाहीतर मग स्टोअर करून ठेवायचं. कारण की पाणी हे पहिलंच आहे जे आपल्याला लागतं सारखं. तर आता जेवण वगैरे होऊ दे रेडी, मग आपण नंतर बघूया. ओके. तर मित्रांनो, इकडे बनतात आता कसली काय, ओव्याची पानं. ओव्याची पानं आणि बटाटा भजी मम्मी आणि ऋतू बनवते. बघा आता बनवत होते. इकडे इकडे मिश्रण तयार झाले, इकडे कढई तयार आहे. ओव्याची पानं, बटाट्याची भजी. थोडं कापून घ्या. आपल्याकडे ते होतं ना ग बटाटा ह्याचं, ते बारीक बारीक करतात ते. नाही ते नाही. ते टाक डायरेक्ट त्याच्यात. चलो. ही बघा, ही ओव्याची पानं अशी. अरे वा, मम्मी बोलते थांबा. मम्मी नाही बोलत, तूच बोल. मी नाही, फक्त तू तुला बोल. दाखवते. ही ओव्याची पानं आहेत, त्याची आपण भजी बनवूया. ओके. ओके. मी फक्त तिला कटिंग करून देते, तुम्ही दोघांनी बनवा. तू बनवलीस तरी चालेल ना. भजी बनवायची तयारी. चम्मच झालाय, पिशू झालाय, तेल टाकलंय का झालंय. एक छोटंसं टेस्टिंग टाकलंय. हाय शाबाश, शिजला. पहिले ओव्याची बनवून घ्यायची. ओवा वा वा वा, ओव्याची भजी बनली जाते. हा सोडा. हा वा. थोडं काय. फुगला बघ. फुगला. हा, फुगला. चला जेवायला बसा. भात शिजतोय. पप्पा झालं. ह्याची काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? जेव्हा बसायचं जेवायला, भूक लागले. ही भजी कशी झाली वाकडे तिकडे. वाकडी मग भजी पण वाकडी जाणार ना. आई जोक मारताय.
बापरे, डेंजर डेंजर आवाज आहे का, डेंजर. ताडतुडी बॉम्ब, ताडतुडी. मस्त असं खमंग असा वास ओवायचा सुटलाय, सुगंध. नंतर बघूया आता बटाट्याची भाजी बनवताना बघूया. माझा उपवास आहे ना, तर मी खाल्ली असते. टेस्ट मस्त झाले एकदम. शिस्त आहे. काढू खाऊन बघ. डायरेक्ट खाऊन बघ. गरम पडतो बघ. पण खाव थोडं अजून शेकायला पाहिजे माझ्या मते. शिकवते. शेकवा शेकवा, थोडं अजून शेकवा. मग बटाटे टाकू आणि मग भात शिजला की जेवायला बसू बसू. नाही दूध ठेव. तर तुम्ही ठेवा. नवीन एक मेनू पण बनणार आहे अजून. त्याच्यानंतर म्हणेल तो पण थोडा बघूया आपण ब्लॉग मध्ये. रेसिपीज बघायला जातात, रेसिपीज. बस ना. भारी आलो. नाही, एक नंबर आलं बाहेर. हा हा, येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. हा, नंतर आणि नंतर बटाटा. बस जास्त नाही, थोडंसं एकदम टुकू. एक्सपिरियन्स आहे वाटतं, नाही. बटाटा म्हणजे हे पटकन शिजणार तो. भातावर झाकण मारायचंय. मारता का नाही? शिजता येणार नाही ना त्याला. पटकन शिजतात तो. बटाटा भजीला टाइम नाही लागत. टाइम लागतो बटाटा कसा शिजत. हो, बोला ना, एक्सपिरियन्स आहे. एक्सपिरियन्स. याच्यात ओवा भाजी आणि बटाटा भाजी समजेल का? कन्फ्युज हो ना थोड्या. चला सुजी द्या, आपण नंतर जेवताना भेटू. मित्रांनो, आता जेवून घेऊया. आणि मेनू आलेले आहेत ताटामध्ये. उपास सोडल्याशिवाय खाऊ शकत नाही. तर बघूया आता काय काय उपवासाला. भरपूर काय आहे. थोडंसं आलेलं आहे ताटात. आणि तिकडे बनत आहे फ्रूट कस्टर्ड. फ्रूट कस्टर्ड बनते आपल्या भावासाठी. तर बघूया आता मेनू. नाही, बर्थडेला गेलाय. बस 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 ना, बस काय नाही. हा चालेल. ये भजी का, बटाटा भजी, ओव्याची भजी, मेथीची भाजी. ही काळ्या वाटाण्याची भाजी ना. हा, भजी खायचे भाजी. शरमबाई पण आलेले आहेत. मानव पण येऊन गेला. मानव कुठे केला घरी जेवायला. तर आता अजून पापड येतोय बघा. पापड इकडे वाटलं तर लोणचं. अरे आहेत रे, आहेत ते. तर आता हा, हे नाही, चरणला दाखव द्या टेस्ट. कसलंय? न्यू रेसिपी येतं म्हणजे नाही नाही, ओव्याचे भजी आहेत भाई. ओवा ओवा आहे ना, झाड आहे ना आपलं. रेसिपी नाही काढली. काय ना रे, डेली ब्लॉग मध्ये आलं ना. काय त्याच्यामध्ये भजी सारखं फक्त पान हे करून घ्यायचं बस. तर चला आता उपास सोडूया. आणि नंतर भेटूया परत. घे कसे आहेत? परफेक्ट. पण तुम्ही नाही खाल्ली? छान आहेत, छान मस्त. तर मित्रांनो, मला ते गोकुळचं म्हशीचं औषध.
ते टेस्टला पण खाऊन छान लागतं. झाल्यानंतर आता हे बघू ना पहिल्यांदाच ट्राय करतो. हम्म. आईस्क्रीम खाऊन एंड करणार आम्ही. आईस्क्रीम खाऊन एंड करणार. हा? मी गेले वेन करणार. अच्छा. तर आईस्क्रीम खाऊया आणि तुम्हाला उद्या भेटूया. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट मी सांगा, तुकडे लाईक तुकडे शेअर करून आणि दिलेत. तू बोल ना. अजून बाहेरचा आवाज यायचा आधी मी एंड करतो. दे ना कचरा टाकायचा तर आहे. हाय तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. शुभ रात्री.